जे ड्रोन आता ना क्रॅश होता होता वाचलाय, कारण आरसी टोटली बंद झाला आणि आम्ही ते वाट बघतो. ॲक्च्युली झाडाच्या वर आहे आणि तो येऊ शकत नाही आहे, आणि 100% बॅटरी उतरत नाही तोपर्यंत तो खाली नाही येणार. जे ड्रोन इथे आहे सेन्स होतोय, रिमोट बंद झालाय, खाली घेऊ शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. आम्ही खाली थांबलोय आणि पावसाचं पण जरा भरलेलं आहे, पाऊस पण यायचे चान्सेस आहेत. थोडंसं आमची हवा टाईट आहे. काय ना, तीन ड्रोन मध्ये 2 ड्रोनचे तर रिमोट डायरेक्ट बंद, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं हे सगळं. सेम इशू सेकंड टाइमला पण झाला, तो पण तुम्हाला दाखवतो. सरळ वरती गेला 200 मीटर. आज पॅच थोडा कठीण आहे, बघा ना तुम्ही. गेला की इकडे डायरेक्ट खाली दरी आहे. नमस्कार मंडळी, कसे आहे सर्व? मजेत ना? येस, पावसाळ्यातला पहिलाच व्हिडिओ आहे आणि वारीनंतरचा देखील हा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बरंच कन्फ्युजन होतं कुठे जायचं आणि सेफली कुठे जायचं. सगळ्यात मेन पॉईंट असतो सेफली कुठे जायचं. तर जवळच आलो आहे, आपण आलो आहे खोपोलीला. खोपोली येथील KP वॉटरफॉलला आपण आज भेट दिली आहे. तर फायनली आम्ही वरती पोचलो आणि इथे येऊन मी व्हिडिओ करतो, कारण पाऊस होता त्यामुळे GoPro काढू नाही शकलो. इथे कसं यायचं आणि काय काळजी घ्यायची याच्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगले चांगले ड्रोन शॉट तुम्हाला बघायला मिळतील, त्याचबरोबर चांगली इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही येऊ शकता सेफली. आजचा व्हिडिओ हा या KP वॉटरफॉलवरती आहे, तर याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली सकाळी 5:30 वाजता. 5:30 आम्ही विक्रोळीवरून ट्रेन पकडली. आज 5:26 झालेत आणि आम्ही आता निघालो आहे कर्जतसाठी. कर्जत ट्रेन पकडतोय, त्याच्यानंतर खोपोली स्टेशनवरून हा रोड येतो आणि आपल्या साईडला जर आपण मुंबई साईड पकडलं तर आपण वेस्ट साईडला जायचं आहे. वेस्ट आणि ईस्ट बघितलं तर वेस्ट साईडला तुम्ही या आणि इथे असा हा ब्रिज लागेल जिथून नदी जाते, आणि पुढे जाऊन आपल्याला राईट मारायचं आहे. तिकडे एक बोर्ड आहे, तिथून राईट मारायचं आहे. आम्ही आता इकडून ना ऑटोने आलो आहे आणि ऑटोवाल्याने आपल्याला इंडिया स्टील जे इथे सोडलं आहे. इथून रस्ता जातो, मागच्या वेळी आपण दुसऱ्या रस्त्याने गेलेलो. आपण या रस्त्याने आलो आहे जिकडे बिल्डिंगी सगळ्या अशा म्हणजे पडीक आहेत, जिथे कोण राहत नाही मोस्टली. इथून येऊ शकता आपण आणि इथून जर आपल्याला इकडे व्ह्यूज दिसत आहेत, तिकडे आहे झेनिथ वॉटरफॉल. आता बघूया आपण कुठपर्यंत जातोय. आम्ही तर गेल्या वेळी माहिती का पाण्यातून चालत आलेलो. इथे दत्त मंदिर आहे, दर्शन वगैरे घेऊ शकतो आपण आणि आपल्याला स्ट्रेट जायचं आहे इथून. सॉरी, हे जे आहे हे गणेश मंदिर आहे आणि दत्त मंदिर पुढे. इथे आपल्याला दत्त मंदिर लागलंय आणि पाऊस पण लागलाय. आम्हाला एक ग्रुप भेटलाय आणि सगळे यंगस्टर्स आहेत, त्यांना रस्ता नव्हता माहिती, तर ते पण आमच्याबरोबर जॉईन झालेत. इकडे आलो की राईट साईडला जायचं दत्त मंदिरच्या इथून. राईट साईडला एक वडाचं झाड भेटेल,
वडाच्या झाडाच्या बाजूनेच हा हे ट्रेल आहे. या ट्रेलला पकडूनच जायचं आहे आपल्याला. खूप असा मोठा पाऊस आला आहे आणि एक नंबर वाटतंय वातावरण. मगाशी थोडं फॉग होतं, ते गेले आता. आणि आता आहे ना एक क्रॉसिंग येईल जे आपल्याला छोटीशी वाळसारखं आहे, ते क्रॉस करायचं आहे आणि जायचं आहे आपल्याला. ज्यांना जास्त पुढे जायचं नाही ते इथे देखील एन्जॉय करू शकतात. छोटीशी जागा आहे, फॅमिली बरोबर येत असतील तर इथे एन्जॉय करा, जास्त रिस्क घेऊ नका. बोचा बघा बघा, हे पहिलं लाईव्ह उदाहरण तुम्हाला बघायला मिळालं आहे. तसं आहे ना, रस्ते शेवळलेलं झालं आहे, त्यामुळे जरा जर तुम्ही शूज चप्पल नीट नाही घातले असेल तर या गोष्टी तुमच्याबरोबर सहजासहजी होऊ शकतात. पाण्याचा फ्लो वाढू शकतो पाऊस आल्यावरती, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर सगळा अभ्यास करून या येत असाल तर. निसर्गाशी खेळू नका, सगळ्यात पहिलं तर निसर्गाशी खेळू नका. जिथे तुम्हाला वाटलं थांबायचं आहे बिंदास थांबा, आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्या पुढे जायचं. खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे आणि गेल्या वर्षी जे आम्हाला एक मित्र भेटले तेच परत ह्याच रोडला ह्याच ठिकाणी भेटले, जे काय कोइन्सिडेंट असतो ना. आवाज येतोय का माहीत नाही मला, पण सर्वजणं चाललेत KP वॉटरफॉल, KP झेनित वॉटरफॉल. सिंगल रोड आहे इथे. हळूहळू हा पहिला पॅच पार करतोय. पहिला जो पॅच आहे ना तो जरा रिस्की आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही उभी चढाई आहे. वरती दिसतोय लाल टी शर्टवाला पोरगा. हां, तर इकडे जरा शेवाळ असतं आणि त्याच्यावरून पाय घसरण्याची शक्यता असते, त्यामुळे जर येत असाल ना तसे ट्रेकिंगचे शूज असतील तुमच्याकडे, ट्रेकिंगचे शूज ट्राय करा आणि वरती चढा. जर नॉर्मल स्पोर्ट्स वगैरे शूज ग्रीप नसतील तर खरंच एकतर ते शूज काढून वर चढा, किंवा इथला एक लोकल गाईड आहे त्याने आम्हाला एक आयडिया दिले, ते म्हणजे सागाचं पान आहे ना. सागाचं पान आहे आणि ते सागाचं पान थोडं खरखरीत असतं. तुम्ही जर बघितलं असेल, मी पुढे दाखवतो. ते सागाचं पान जिकडे हे जे असे शेवळ असतं ना त्याच्यावरती ठेवायचं, त्यामुळे कसं होतं ते घसरत नाही. ही ट्रिक आहे. तुम्ही कुठे गेलात अशा जंगलात आणि तुम्हाला वाटलं असली परिपाट आहे तर ते तुम्ही करू शकता. आताच हा छोटा परत एकदा पडला आहे आणि हा रस्ता बघा, इथे असा पायऱ्या आहेत ना, डेंजर आहेत. उभे आहे तुम्ही बघताय ना. हा पार्ट आहे तिघाचा, नाही तेच यांनी गिवअप केलाय. आणि कारण कसं चढणं एक वेळ ठीक आहे, म्हणजे चढू शकतो माणूस, पण उतरताना ज्याला फोबिया असेल ना हाईटचा त्याचा विषय येत नाही. ते तुम्ही बघताय कसे कसे जात आहेत लोक, डायरेक्ट डीप खाली 100 फूट. जर तुम्हाला कॉल आला की नाही करायचं आहे, नाही होत आहे, सरळ गिवअप करा बिंदास, खेळू नका निसर्गाशी. हा एकच रूल आहे निसर्गाबरोबर खेळू नका, पाणी हवा अग्नी. डेंजर. हे व ही सागाची पानं, मी जे तुम्हाला मगाशी बोललो ना, ही सागाची पानं जी सटकत नाहीत शेवाळ असेल तर. इझी आज पॅच थोडा कठीण आहे, बघा ना तुम्ही.
गेला की इकडे डायरेक्ट खाली दरी आहे. इथून आपल्याला हा जो खोपोली सिटीचा नजारा दिसतो आहे. पाऊस आता जातो आहे. अजून एक अर्धा तासाचा ट्रेक बाकी आहे वरती केपी फॉलला. मेन पॅच आम्ही कवर केला आहे आणि हा जो रिस्की पॅच आहे जो इथून बरेच जण रिटर्न जातात, तर हा झाला आहे. तुम्ही बघितला असेल डेंजर पॅच आहे. आता वर आलो आहे. हा जो प्लॅटू आहे तिथे इथून एक रस्ता जातो. इथे थोडं कन्फ्यूज होण्यासारखं आहे पण हा रस्ता आता दाखवतो आपण. तर इकडून आलो आहे आपण आणि इथे वर जायचं आहे. फायनली आम्ही डिसिजन घेतलं आणि वरती जातो आहे जिथे ब्रिज आहे. ब्रिज पण दिसलं आहे बघा, ज्याच्यावरून ट्रेन जाते. आत्ताच एक गेली आणि आज गुरुवार आहे त्यामुळे वंदे भारत मिस करतो आहे. वाव व्ह्यू. काय झालं ना, ड्रोन झालं आहे आमचा. म्हणजे ड्रोन आता ना क्रॅश होता होता वाचला आहे, कारण RC टोटली बंद झाला. पण कसं होम पॉईंट होता त्यामुळे थोडा पाठी आला आहे आणि आम्ही ते वाट बघतो आहे. ॲक्च्युली झाडाच्या वर आहे आणि तो येऊ शकत नाही आहे आणि 100% बॅटरी उतरत नाही तोपर्यंत तो खाली नाही येणार. ड्रोन आम्हाला दिसतो आहे हवं इथे, पण तिथे झाड आहे त्याच्यावर चढू नाही शकत. म्हणजे ड्रोन इथे आहे, सेन्स होतो आहे. रिमोट बंद झाला आहे, खाली घेऊ शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. पण तिथे झाडं पण आहेत, वरती चढू पण शकत नाही, असं झालं आहे सिच्युएशन. तर 0 बॅटरी होईल ना तेव्हाच हा खाली उतरणार. तर आम्ही खाली थांबलो आहे आणि पावसाचं पण जरा भरलेलं आहे, पाऊस पण यायची चान्सेस आहे. थोडंसं आमची हवा टाईट आहे, काही होऊ नये बस ड्रोनला. 20 मिनटं झाले आणि वरती चालूच होता. बॅटरी पूर्ण 0 ड्रेन झाली आणि तो डायरेक्ट म्हणजे झाडावरती लँड झाला. लँड झाल्यामुळे कसं तो झाडाला थडून तो खाली क्रॉस आला. आम्ही वर चढू शकत नव्हतो. पण हा ATS आहे ना, थोडा स्ट्रॉंग आहे, बनवताना बनवलं आहे त्यांनी. म्हणजे पूर्ण चांगलं आहे अजून कंडिशनमध्ये. म्हणजे खाली पडला म्हणजे ऑलमोस्ट आहे ना हे 20 फुटाचं झाड आहे त्याच्यावरून पडलं. पण काय नाही रे, होपफुली काहीच झालेलं नाही आहे. थँक्यू माऊली. हा सेकंड लास्ट टप्पा आहे आणि इथून मग हा जो वॉटरफॉलचा म्हणजे एक पार्ट आहे तो क्रॉस करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. आणि तिकडेच आपल्याला ब्रिज दिसतो आहे. ड्रोनचा रेस्क्यू झाला आहे बऱ्यापैकी, व्यवस्थित आहे ड्रोन फायनली. हे राखे इथे हा एक थोडा तिथे घसरांडी पॅच आहे. पावसामुळे गोप्रो नाही काढला, आवाज येतो का माहिती नाही. स्पॉटला पोचलो आहे, क्रॉस करायचं आहे. फायनली पोचलो आहे वरती आणि जाम दमलो आहे. आराम करू आता थोडासा. ते तुम्ही बघू शकता रेल्वेचा ब्रिज आला आहे इथे. ट्रेन गेले एक दोन, व्हिडिओज काय भेटले नाही अजून ड्रोन हे झाल्यामुळे. ओ फायनली ट्रेन आलेली आहे आणि ते आम्ही या वॉटरफॉलच्या इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता हा आहे आपला KP वॉटरफॉल आणि ही लोणावळ्यावरून आलेली ट्रेन आहे. काय नजारा आहे, एक नंबर. वाव वाव वाव. तुम्ही इथे आल तर सेफ, तुम्ही तुमचे व्हिडिओज काढा आणि जास्त पुढे जायला बघू नका, कारण की आरामात तुम्ही करू शकता. बरीच जागा आहे, 1-2 मीटरची जागा आहे. सेफली खाली बघून लक्ष देऊन करा. खूप सुंदर व्ह्यू आहे. वाव वाव वाव. फायनली पोचलो आहे. ट्रेन पण एक गेली
ड्रोन पण उडूया आपण लवकरच दुसऱ्या ट्रेनला. आपल्याकडे 3 ड्रोन आहेत बॅकअपला. तो एक ड्रोन व्यवस्थित आहे पण आत्ता आम्ही फ्लाय नाही करत कारण की बराचसा पाऊस त्यांनी खाल्ला आहे. वरती उडत होता आणि पाऊस पडला एक मोठा, त्यामुळे आत्ता त्याला चालू नाही करायचं आहे. बघूया अजून एक ट्रेन येते का तेव्हा आपण फ्लाय करू. बॅगा ठेवल्या आहेत आणि थोडं रेस्ट करतो. कसं वाटलं वरती येऊन? मस्त वाटलं. अर्शद अर्शदनी तर आज कमाल केली, म्हणजे अनएक्सपेक्टेड. मी परत आलो या ट्रेकला, पण इथपर्यंत कधी नव्हतो आलो. मी आणि निलेश फक्त खालीच थांबायचो. बट यावेळी इकडचा एक गाईड आहे लोकल, चेतन नावाचा. त्याचं इंस्टाग्राम आय डी निलेश या यूट्यूबच्या ब्लॉग मी टाकून देईन. तर ज्याला कोणाला केपी फॉल्सला यायचं आहे प्लीज त्याला कॉन्टॅक्ट करा, तो एकदम चांगल्या रस्त्याने घेऊन येईल. त्यांनी मोटिवेशन दिलं आणि ऑब्व्हियसली निलेश होता, म्हणूनच मी इथपर्यंत आलो आहे. हा जो व्ह्यू बघतोय, नाही तर माझ्या अंगात ताकदच नव्हती. अंगात काय, माझ्या पायात ताकद नव्हती वर वगैरेपर्यंत यायची. बट आता ठीक आहे, आता इथे आराम करणार आहे आणि ड्रोन फ्लाय करायची वाट बघतोय. जसा पाऊस जरा कमी होईल तसा ड्रोन फ्लाय करणार. तर ड्रोनची व्हिडिओ या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. ओके. सकाळचे 11:30 वाजले आणि खूप मस्त व्ह्यू आहे. पाऊस पडून गेला आहे सगळ्यात पहिलं तर, त्यामुळे कसं आता ओपन आहे, म्हणजे पाऊस पडतो आहे, येतो आहे, जातो आहे. तर अशा प्रकारचं वेदर आहे इथे. राकेश बघा इथे व्हिडिओ काढतो आहे. तर या वॉटरफॉलची खासियत अशी आहे की हा वॉटरफॉल आहे ना, जिथे आहे तिथेच त्याच्या बाजूला ना असा ब्रिज आहे रेल्वेचा, जो लोणावळा आणि खंडाळ्याच्या मध्ये आहे. आणि याच्यावरनं कंटिन्युअसली म्हणजे अर्धा अर्धा तासाला ट्रेन जात असतात. ट्रेनचा व्ह्यू आणि हा जो पडणारा वॉटरफॉल, म्हणजे कॉम्बिनेशन खूप भारी वाटतं बघण्यासाठी. आणि इथे ही सेफली जागा आहे थांबण्यासाठी वगैरे. तर यासाठीच इथे लोकं येतात, या वॉटरफॉलला भेट देतात. आता तिथे एक ग्रुप दिसतो आहे ना, हा साऊथवरून आलेला ग्रुप आहे, पण त्यांनी लोकल गाईड घेतला आहे. आणि आपण पण घेऊ शकतो, मी नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर, किंवा तुम्हाला जर इकडची माहिती असेल येऊन गेलेलात असाल तर बिंदास या, काही टेन्शन नाही. एन्जॉय करा, सेफली एन्जॉय करा. बरेचसे इन्सिडेंट झालेत आत्ता या वर्षी, तर त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन हे ट्रेक करा आणि पावसाळा एन्जॉय करा. जर फॅमिली वगैरे असेल तर इथे मी सजेस्ट करेन की तुम्ही येऊ नका. खाली अजून एक दोन व्हिडिओ एक दोन वॉटरफॉल आहेत, झेनिथ वॉटरफॉल वगैरे, तिथेच तुम्ही एन्जॉय करा. किंवा त्याच्या केपी वॉटरफॉलला यायच्या आधी एक असा व्हाळ टाईप आहे तिथे, तिथे देखील तुम्ही एन्जॉय करू शकता फॅमिली आणि सेफली घरी जाऊ शकता. भावांनो, आजचा विषय असा आहे की ड्रोन शॉट पाहिजे तसे मिळाले नाही आहेत, तरी पण आपण बघितले असतील. काय ना, 3 ड्रोनमध्ये 2 ड्रोनचे तर रिमोट डायरेक्ट बंद, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं हे सगळं. पहिला झाला, नशिबाने तो ड्रोन रिटर्न आला आमच्याकडे. सेम इशू सेकंड टाईमला पण झाला, तो पण तुम्हाला दाखवतो. सरळ वरती गेला 200 मीटर आणि त्यामुळे तोपर्यंत पॉवर बँक लावून तो ॲटलिस्ट रिमोट चार्ज झाला, म्हणजे असे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. पण ठीक आहे, जे होतं ते चांगलं नाही झालं, पण आमच्याकडे आमचे ड्रोन सेफ आहेत. आमच्याला असतं ड्रोन सेफ आहेत सगळे. आता रिमोट घरी जाऊन बघायचे. पाणीवर गेले, खूप पावसामध्ये रिस्क घेतले ड्रोन उडवायचे, त्यातून हे शॉट घेतले. तुम्ही बघितले असेल, एक शॉट बघा, हा पावसाचा शॉट. एवढा मोठा पाऊस होता ना, म्हणजे
ड्रोन फ्लाय करणं चुकीचं आहे, पण तरी रिस्क घेतले. ठीक आहे बघू, हा मग व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणावरून. भारती वरून आपले आभार.